यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्व 115 महसूल मंडळांमध्ये मोठा पाऊस झालाय। सर्व पिकं आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय। नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मदतीच्या याद्या ग्रामपंचायतीमध्ये लावाव्यात आणि आक्षेप असेल तर प्रशासनाने त्याची तत्काळ पडताळणी करावी असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले। त्यातील जिल्ह्यातील परिस्थितीचा सुद्धा त्यांनी आढावा घेतलाय। नुकसानग्रस्त सर्वांना तत्काळ मदत देण्याची शासनाची भूमिका असल्याचं पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितलंय। मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पिकांचं नुकसान झालेलं आहे। सोयाबीन पीक असेल, कापूस असेल किंवा फळबाग लागवड असेल किंवा ऊस क्षेत्र असेल काही भागामध्ये तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि अशा वेळेस प्रशासनाचा आज आढावा मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतला। या ठिकाणी प्रस्ताव आम्ही पाठवून तात्काळ या ठिकाणी मदत देण्याची भूमिका शासनाची आहे।